नमस्कार मित्रांनो, BSD इलेक्ट्रिकलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या प्रत्येक घरामध्ये मित्रांनो लाईटचं कनेक्शन करण्याची आवश्यकता असते. तर मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये एक्सटेन्शन बोर्ड लागतोच. तर मित्रांनो, अशाच पद्धतीमध्ये आज आपल्याला 1, 2, 3 सॉकेट आणि एक स्विच या बोर्डाचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं ते बघायचे मित्रांनो. आणि या ठिकाणी 3 स्विच, या ठिकाणी 2 स्विच आणि या ठिकाणी 1 स्विच, हे कशा पद्धतीने कनेक्शन करता येईल. आणि एक्सटेन्शन बोर्ड तर आपल्याला कितीही स्विच असले आणि कितीही सॉकेट असले तर आपल्याला सरळ सोप्या पद्धतीने कनेक्शन करता येईल. तर मित्रांनो, त्या संदर्भातील हा व्हिडिओ. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अगोदर आपण लाईटचे कनेक्शन कशा पद्धतीने करता येतील ते बघूया आपण. तर मित्रांनो, हा फेज आपल्याला स्विचमध्ये खालच्या टर्मिनलमध्ये आपल्याला लूप करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण खालच्या टर्मिनलमध्ये लूप केला. तर मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणावरून आपल्याला एक वायर बल्बमध्ये स्विचची द्यायची मित्रांनो. आणि न्यूट्रल स्विचमध्ये द्यायची नाही मित्रांनो. सॉकेट असेल तर सॉकेटमध्ये द्यायची, नसेल तर डायरेक्ट मेन ज्या ठिकाणावरून आली बोर्डामध्ये त्या ठिकाणावरून आपल्याला डायरेक्ट अशा पद्धतीने आपल्याला लूप करून टाकायची मित्रांनो. या ठिकाणी फेज दोन्ही स्विचमध्ये सुरुवातीला लूप करून घ्यायचा आणि बोर्डामध्ये या ठिकाणी याच्यामध्ये जोडून टाकायची. ही वायर जोडल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी या बल्बला एक स्विच आणि या बल्बला एक स्विच. तर मित्रांनो, या ठिकाणी न्यूट्रल आपण अशा पद्धतीने दिले, या ठिकाणी पण तशाच पद्धतीने. पण न्यूट्रल बोर्डातून आलेली असो किंवा मेन सर्किट कुठल्याही ठिकाणाहून आलेलं असेल तर त्यातलं न्यूट्रल आपल्याला या ठिकाणी लूप करायचे. आणि या ठिकाणावरून या ठिकाणी 3 स्विचचं कनेक्शन आपल्याला सुरुवातीला या ठिकाणावरून या ठिकाणी लूप करायचे, या ठिकाणावरून या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणावरून आपण तो फेज असा या ठिकाणीच लूप करायचा. फेज म्हणजे मित्रांनो, ज्या वायरमध्ये टेस्टर लावल्यानंतर सप्लाय दिसतो लाईट लागल्यासारखा, तो फेज. आणि न्यूट्रलला सप्लाय दाखवत नाही. ही न्यूट्रल सुरुवातीला या ठिकाणी जोडायची, या ठिकाणावरून फॅनला जोडायची मित्रांनो. आणि फॅनमधून कुठल्याही ठिकाणावरून आपण ही लूप करू शकतो. ते मित्रांनो, आपण न्यूट्रल लूप केलेली आहे तर आपण फेज. तर फेज आपल्याला हा एक स्विच, हा दुसरा स्विच आणि हा तिसरा स्विच. आणि मित्रांनो, फॅनला रेग्युलेटर असेल तर आपण इथे या ठिकाणी रेग्युलेटर काढून घेऊया. या ठिकाणी रेग्युलेटर काढला तर रेग्युलेटरला 2 वायरी असतात मित्रांनो. तर आपल्याला कशा पद्धतीने जोडायचे. तर मित्रांनो, ही वायर इथं न जोडता ही एक वायर आलेली या ठिकाणी जोडायची आणि ही फॅनची वायर या ठिकाणी जोडायची. या ठिकाणी मी ड्रॉइंगमध्ये 1, 2, 3 सॉकेट काढलेले आहेत आणि हा स्विच. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण वायरिंगला सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिले या ठिकाणावरून या ठिकाणी लूप करायचा, या ठिकाणावरून या ठिकाणी लूप करायचा आहे. आणि या ठिकाणावरून लूप केल्यानंतर आपल्याला स्विचच्या वरच्या टर्मिनलमध्ये जोडायचं आहे. फेज या ठिकाणी तुमच्या बोर्डामध्ये किंवा कुठेही आलेला असेल तर तो फेज आपल्याला स्विचच्या खालच्या ठिकाणी जोडून घ्यायचा आहे मित्रांनो. तर न्यूट्रलसुद्धा कुठल्याही अँगलने आलेली असेल, बोर्डात आलेली असेल तर ठीकच आहे. तुम्ही 2 वायरी घेतलेल्या असतील, कुठूनही घेतलेल्या असतील तर त्या आपल्याला त्यातली एक वायर न्यूट्रल या ठिकाणी जोडायची, दुसरी या ठिकाणी जोडायची आणि परत या ठिकाणी. मित्रांनो, प्रत्येक सॉकेटच्या लेफ्ट साईडला न्यूट्रल, राईट साईडला म्हणजेच फेज. तर मित्रांनो, आपण आता अर्थिंग, फेज, न्यूट्रल, अर्थिंग हे तिन्हीचं सर्किट असतं. तर अर्थिंग आल्यानंतर बोर्डामध्ये तर ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी अर्थिंग जोडून घ्यायची मित्रांनो.
मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला अर्थिंगसुद्धा लूप करून घेतली.